मधील जोडणीचे पोर्ट. 1. सिरियल पोर्ट. या पोर्टने CPU मॉनिटर, माऊस, प्रोजेक्टर असे संगणकीय भाग म्हणजेच हार्डवेअर जोडता येतात. 2. PS2 पोर्ट. या पोर्टने CPU कीबोर्ड, माऊस हे संगणकीय भाग जोडता येतात. 3. USB युनिव्हर्सल सिरियल बस. या पोर्टला माऊस, कीबोर्ड, पेनड्राईव्ह, मोबाईल फोन अशी अनेक उपकरणे जोडता येतात. 4. HDMI पोर्ट. HDMIचे पूर्ण स्वरूप हाय डेफिनेशन मल्टीमीडिया इंटरफेस असे आहे. हा एक डिजिटल ऑडिओ व्हिडिओ इंटरफेस आहे. HDMI पोर्टने आपण एका डिजिटल डिव्हाइसमधील सर्व सिग्नल दुसऱ्या डिजिटल डिव्हाइसमध्ये प्रसारित करू शकतो. जसे की संगणकातील सिग्नल्स आपण प्रोजेक्टरमध्ये प्रसारित करून मोठ्या पडद्यावर पाहू शकतो.